गोपाल कृष्ण भगवान की जय. श्री हरिविजय अध्याय 6. श्री गणेशाय नमः. जय जय निज जन मानस समराळा, अनंत वेशा त्रिलोकपाळा, भक्तजनाचा आघात लीला, गोकुळा माझी दावेसे. जय जय पुतना प्राणशोषका, तृणावंत शकटातका, जांभाई देता रमानायका, विश्वरूपा दावेले. जय कृष्णा निज माग सावरा, अनंत रूपा नंदकुमारा, जय पयोबधार दय विहारा, जगदंबा बाळवेशा. घन निळा नीलबंधू भूमीसी, सजवळी आसून नदीसी, जरी तुझी कृपावंत होशी, तरीची येशी प्रत्यया. असो पंचमाध्यायाचे अंती, नीलबंध भूमीवरी श्रीपती, खेळून लीला विलासरीती, माये प्रति दाविले. एके दिवशी प्रात काळी, कृष्णा घेऊन बसली आळी, मातेसी मने वनमाळी. सूर्य आणि खेळावया, बरावर तुळा दिसतो तरणी, कंदूक करुणी दे मज जननी, म्हणून लोळणे धरणीवरी, धराधर शयन लोळत असे. यशोदा मने माझे आई, सूर्य कैसा देऊगे कान्हाई, म्हणून या कडेवरी लवलाही, यशोदेने घेतला. माता मने सखया आणि मागे तू ते, तरी डेरिया माझे घुमते, तेचे काढून दे का. न लगे रविदंड डेरा, काढून घे आतील घुमरा. माता म्हणे रे सुकुमरा, काढिता घेन सर्वता, तरी पर्वत उचलून आणवी, देवदेव्हाऱ्याची बोलवी, समरीच्या दाखवी, झुळुका मज नयनी वो, जे नयनातील बाहुली, तू जाई ठेवून सावली, आरशातील मुखरे वेळी, काढून घे जननीये, काढून दे मुक्त फळाचा ढाळ, जवळी करी रत्नांची कीळ, आकाश जे घडातील, काढून दे मज दावे, पुढती लोळण घे घाली घननिळ. माता म्हणे आला रे बागुल, महाभयासुर विक्राळ, पाच तोंडे तयांशी, माथा जटांचा भार, तृतीय नयनी वैश्वानर, शिरी झुळझुळ वाहे निर, भयंकर महाजोगी, चंद्रकळा ज्याचे शिरी, निळकंठ खडवांग करी, भस्मांग चरले शरीरी, गजचर्म पांघुरलिलय, नेसलेसे दिव्याघ्रांबर, गळा मुंडक रुंडाचे हार, सर्वांगी वेशले फणीवर, दशभुजा मिरविते, त्यासे दाखविता जे साळी जे, का उठून या तत्काळ पाळी जे. कृष्णा तूची साचिनी जे, जोगी बाहेर उभा असे, जोगी तो काळाची ही काळ, क्रोधी जैसा वडवानळ, मुष्टीत हे ब्रह्मांड सकळ, धरुणी रगडी पै, हरी म्हणे ओ जननी, मी रडतो याची लागुनी, ऐसा तो जोगी नयनी, मज आताची दाखवी, तो श्रापदाशी शेषही, तो गडबडला लोळे ते समयी, माय हरिसी धरी हृदये, समजावी तस प्रेमे, परी न राहे सर्वता, म्हणे मज जोगी दावी आता. मग म्हणे यशोदा माता, कैसे यासी करावे, मग तळघराचे अंधारी, त्या माझी गुफा ओरी, श्रीकृष्णाशी झड करी, नेले तेथे मायेने. माता म्हणे जोगी आहे येते, हरी म्हणे त्यापासी नेई माते, यशोदा म्हणे येथे भयभीत होसी तू, म्हणे मग म्हणे कमलोद्भव पिता, मी न भी माते सर्वथा, परे मज जोगी आता, कैसा हे दाखवी, मातेने हरिसी आत नेला, तो ब्रह्मांड अवघे उजळले, कैसा अंधार प्रकर्षले, कृष्ण स्वरूप चहूकडे, ग्रहस्तंभ उथळी भिंती, पाहता मायेसी न दिसती, जगन्निवासे निश्यती, चहूकडे व्यापिले, पृथ्वी आप आंबर, अग्नी समर समुद्र, नाना जीव जाती विकार, कृष्ण स्वरूप दिसताती, आप आपणासी यशोदा विसरे, सर्वही व्यापिले योगन विंद्रे, तळघरा बाहेरी त्वरे, माया आली ते वधा, मायेवरी माये घातली, अद्भुत महिमा ते विसरली, मग म्हणे रे वनमाळी, नसती आळी घेऊ नको, पुढे दाखविले खेळवे पण, कृष्णान घे चालवेने, मज तो जोगी दाखविने, पंचवदन विरूपाक्ष, तो बळभद्र पातला, श्रीरंगाशी म्हणे ते वेळा, चाल बाहेरे गोपाळा, खेळो खेळू विचित्र, एकताचे ऐसे वदन, गदगदा हासे जगज्जीवन, कडे खाले उतरून, हात धरी बलिरामाचा, दोघे दृढदृढली धावती, राजबिंदासी उभे राहती, धाकटे गोपळ मिळवती, रामकृष्णा भवती, लपंडाई चेंडू वक्रे विचित्र, खेळ खेळे पंकज नेत्र, जो पद्माक्षी वल्लभ उदार, जल जल नाभ श्रीहरी,
जो अनंत ब्रह्मांड नायक, जो निज मोक्षयाचा पाळक, जो अनंत वेशधारक, जगव्यापक जगद्गुरु, जो भक्तवत्सल भवहारक, जो भवहृदय भवभयनाशक, जो भाग्यवंत निज भागादायक, अभंग अक्षय पदजाचे, सवे गोपळाची मांदी, खेळत जात तो राजबिंदी, शयनायकाची गर्भ या विधी, लीला नकळे याते, खेळ खेळता श्रीहरी रिगे एक गोपीचे मंदरी, दुही दूदर्शना भितरी, चोरून या बक्षिले, घृत नवनीत साय, गोपाळासी देत लवलाही, तेथून न कळत जाई, आकरणीच्या गृहपती, घरोघरी साचले लोणी, हरी परेगणेची कोणी, अद्भुत त्यांची करणे, वेदशास्त्रादी अगम्य, ते नंदा यशोदाचे तपपूर्ण, की कमलोद्भवाचे देव अर्चन, की ते नीलग्रीवाचे ध्यान, कृष्ण स्वरूप प्रगटले, ते इंद्रियेचे निज जीवन, ते वैकुंठपेठेचे निधान, की गोकुळयाचे पूर्व पुण्य फळाले एकदाची, की ते निज निगमाचे सार, की ते भक्ताचे निज माहेर, की ते संताचे प्रियकर निज धन ठेवणे, की ते योगी आशे विश्रामधाम, की निजम जन मंगलपूर्ण काम, जो ब्रह्मांड घनमेघ श्याम, चोरी करी गोकुळा एके गोपीच्या मंदिरात, गवडिया समेत जगन्नाथ, रगता बोले मात, गोपाळा सीतेवदा, म्हणे सखे हो एक ऐका, पाऊले वाजू देऊ नका, सांचोळ ऐकून गोपिका, जाग्या होतील निर्धारे, गडे मने पुतनारी, वाळे निपुरे वाजती गरजरी, चरणाचे ते अवरे मुरारी, ऐकता सुंदरी मंदिराची, आम्हासी न मने वाजवी पाऊल, तव पदाच्या वाक्या करती कल्लोळ, हे ऐकून घननळ करणी घाली आंघोळनिया, करणे घालिता गोपाळे, बैसली त्रिलोक्याची टाळे, कृष्ण झाकी जेव्हा डोळे, तरी त्रिभुवनांदळे होय पै, एकची सूत्र मेळे, नाचवी ब्रह्मांडी पुतळे, जो अक्षय अभंग नचळे, काळ वेळ नाही जैसा, जैसी अनेक जलचरे एक समुद्र, अनेक पक्षी परी एक अंबर, अनेक रस परी एक नीर, व्यापक श्रीवर तैसा हा, नाल अलंकार एक सुवर्ण, नाना घट एक मृतका दान, नाना पट परी ते तंतू पूर्ण, तैसा कृष्ण व्यापक, नाना दीप एक अग्नी, नाना किरण परी एक वारसमणी, नाना तरंग एक पाणी, शारंग पाणी ते व्यसे, ऐसा श्रीकृष्ण चालक, जगतबंद जगत व्यापक, तेने गोपीचे घृत लोणी सकलिक, बक्षिले तीस न कळता, सवे घेऊन गोपाळा अनेक गृहे प्रवेशला, कोणासही न कळे लीला, श्रीकृष्णाची अगम्य, एके दिवशी माध्यन्न काळी, एके गोपीचे घरी वनमाळी, रेगला तव ते वेल्हाळी, उदका गेली यमुने ते, उदक घेऊन आली सुंदरी, प्रवेशले ते निज मंदरी, तो एकलाची पुतनारी, नवनीत बक्षितसे, म्हणे कोण रे तू कोण रे तू येथे, चोरुणी बक्षिले नवनीता ते, तो बोलले वैकुंठनाथे, चोरटी निश्चित तूच पै, माझे मी भक्षित नवनीत, कोण पुसावया येथ, गोपी कदा कदा हसत, घर माझे की चोरटिया, कृष्ण म्हणे माझे म्हणतीस घर, परी बरवे करी विचार, आपले नव्हे शरीर, मग घरदार कोणाचे, ऐसे बोले चक्रपाणी, गोपी विचार करी म्हणी, कृष्ण बोलला सत्यवाणी, नाशवंत सर्वही, जे जे दिसे ते ते नाशवंत, माझे मनावया मी कोण येथ, अविनाश एक भगवंत, अज अव्य आढळ जो, नाशवंत अविद्य माया पिंड, क्षणिक सकल ब्रह्मांड, अवघे मायामय वितंड, स्वप्नवत क्षणिक हे, शुक्तिकेचे रूपे काढिले, बिंदुसुता ते पात्र घडियले, मृगजळीचे मासे भरले, निजी मासी जाऊनी, आवेसीसी अंधारे काळे, दिवा दोप्रही वाळो घेतले, सिकिता कांतोनी सूत केले, पायी बांधोनी रुज्जुसृपालचे, जितके तितके कल्पना, अवघी माईक दृश्यरचना, अविनाश वैकुंठ राणा, नित्यनूतन अक्षयी, ऐसे गोपी करिता विचार, वृत्ती झाली तदाकार, इकडे गोरस समग्र, भक्षुण सिद्ध पळालासे, सावध होऊनी गोपी बोले, माझे गृहे नवे कळले, तरी ते कोणाचे गृहे वाहिले, सांग मज गोपाळा, श्रीहरी म्हणे माझे सदन, गोपी बोले कायस करुण, कसांग काय काही घराची खूण, आपुले जरी म्हणतसे, हरी म्हणे एक सुंदरे, आकाश व्यापुले तितके घरे, तितके माझी संग्रमे, चराचर ही सर्वही, हसूने बोले नितंबनी, बरवी जाणतसे संदीपानी, घृत घट पुढा घेऊनी, हात का माझी घातला, मग बोले भक्त सखा, माझी बहुत पहुडल्या पिपिलिका, त्या वाचूने देखा, टाके तसे जानपा, गोपी म्हणे शेजेशी, बाळे निजले सावकाशी,
पत्याशी चिमटे का घेतोसी ऋषिकेशी सांगपा उद्या प्रातकाळी उठून म्हणतो वत्से नेऊ चरावयाशी कोणत्या वनाशी पुसावयाशी जागे करी मितयाते ऐसे बोलून लवलाही कृष्ण पळाला उठून गोपी म्हणे गेला गवाने ठवकोनी या गेलासे गराने सांगवया तेची क्षणी येत्या झाल्या नितमनी परम ललसा कृष्ण दर्शने यशोदेशी बोलत मग हसूनी बोलल्या युवती खोडी करतो आमचे श्रीपती काय सांगू तुझ प्रती लिहितो शिती पुषे पुरेना गाराने सांगता सुंदरी त्याचे डावन मनी धरी चिंता विचारी मुरारी करीन भोहरी गोरसाचे एक सांगेन कामिनी हरी प्रविशला आमचे सदनी तो शिंकेचे बांधले उंच स्थानी मग चक्रपाणी काय करी पाटावरी पाट रचुनी त्यावर तिवई दृढ करुणी त्यावर गडी उभा करुणी त्याच्या खांदावरी कृष्ण बैसे परी शिंकेन पावे करी मग रविदंड उभा करी छिद्र पाडोनी घागरी धारा लावी अखंड औट मातृका निरसुनी विशेष संत सेवेती स्मनंदरश तैसेंत वैकुंठ विलास प्रेमे गोरस सेवितसे का सवित्राचे सानंद नीर तै सेवेती जैसे योगेश्वर याच्या परी याग्वेंद्र गोरस सुरस सेवितसे गडी याची म्हणे अवधारा माझ्या या कोपराचा दुग्धधारा अवघे तुम्ही प्राशन करा द्वैत विचार टाकोनी ज्यावरी बैसला भगवंत तो कृष्णचरणासी चिमटे घेत म्हणे अवघे तुची खासी निश्चित आम्हासी देई सावळनिया मग भरुनिया गोर संजोळी सकयाशी पाजी वनमाळी वरी मुख करुणी ते वेळी विलोकित हरिवदन चकोर पाहते जैसा चंद्र की चक्र वांझे लक्षती दिनकर की भूचरी मुद्रा योगेश्वर उध्र दृष्टी पाहते गोपाळाचे नेत्र तेचे शटप्रद शेवी ते रविमुख कमल मकरंद की स्वरूप देखुनी श्रब्दाद वेदश्रुती या परी हैसे अवलोकिता कृष्ण सदन जैसे चादकाचे वर्षगण जैसे दुग्धधारा पूर्ण गडिया लागे वर्ष तसे गडी बोलते हर्षे करुण कृष्ण घट दिसतसे की लहान सर्व दुग्धे तृप्ती होऊन धार चालले अखंड असो आता तेची क्षणी जागी झाली गवळणी गडी याशी म्हणे चक्रपाणी पळावे गे येथुनी आता अवघे पळाले गोपाळ एक सापडला वैकुंठपाल गवळणीने द्वार तत्काळ जाऊन ये धरलेसे गवळण म्हणे दे चित्त तोरा गडी पळविले सत्वरा परी तू ते सापडले या सुंदरा आता कैसा जाशील काय वरकडियाशी कारण तू मुख्य सापडला जगज्जीवन जैसे जिंकल्या निजमन करणे सहज आकळती हाती लागल्या मुख्य धूर सहजची सापडला परिवार की घरात आलिया दिनकर किरणे कोठे पळतिपा झाली या स्वरूप प्राप्ती शांती दया क्षमा उपरती सहज सहज सापडती सायास न करता सत्वर मुख्य तू सापडलसी मज आता सकलकाचा काय काज हाती आलिया निज स्वरूप निज नाना साधने कायसा हृदय बिंबला नारायण तो शूद्र देवतांचे काय कारण सुधार रस समुद्र होता निमग्न थिल्लरी मन का धावे जो झाला वेदज्ञानी त्याशी काय कारण शूद्र साधनी साधोनी अमृत संजीवनी मग औषधी कास व्यर्थचे हाती सापडला हिरा का मग वेचिया अरण्य गारा कल्पतरुआली या घरा मग बाभुळ का भजावे तैसा कृष्ण तू सापडलासी तुझ नेईन यशोदेपाशी शिक्षा लावीन निश्चयशी ऋषिकेशी तुझा आता ऐसे बोलता गवळणी गदा गदा हासे मोक्षदानी दुग्ध गुळणी मुखी धरुणी कामिनी पाशी पातला गदा गदा हासे अबला तुझ जाऊ जे वेगो वनमाला ऐसे गोपी ते वेळ आकाराने माया ते सांगती गदा गदा हासे अबला तुझ जाऊ नेदो गोपाळा हसे मोक्षदायिनी दुग्ध गुळणी मुखी धरुणी कामिनी पाशी पातला गदा गदा हसे बोला तुझ नेती गोपाळा कृष्ण दुग्ध घेऊन डोळा क्षण मात्रेने नते एरी तव नेत्र चोळी तो पाळला वेगी वनमाळी ऐसी गोपी ते वेळी कारणे सांगे माता ते बोले गजगामिनी परवा कृष्ण आला आमुची सदनी मी करीत होते मंथने तो हरिणी अंगणात उभासे मग मी म्हणे ऋषिकेशी चोरा काय पाळतो पाहतोशी एरू म्हणे वत्से पहावयाशी सहज आलो मी येथे तान्यावश्याचा कडबती क्षणी बांधले होते गोष्टांगणी त्यात जाऊनी चक्रपाणी वासरे कुरेगरवाळी कोणत्या गायीचे वासरू कोण पुसोनी म्हणून पुसे मज लागून तो मी करीत होते मंथन पुढे पाहून यशोदे तो ते कृष्ण काय केले कळप वत्साचे सोडले द्वाराबाहेर लावून दिदले क्षण मात्र न लागता पुच्छे वाहुनी ओंकारे आळोआळी पळते वासरे तो यांचे सर्वेश्वरे मज येऊनी सांगत असे म्हणे तुझे वत्से सुट
सुटली, कानना प्रती पळून गेली. ऐसे ऐकता म्या त्यावेळी मंथन तैशीची टाकिले. ग्रामाबाहेरी वासुरे गेली, ती मजन वळे ते बेडी. तो घरा माझे बनमाळी, दधी नवनीत भक्षित. दूधही सकळ प्याला, डेरा मंथनाचा फोडला. गोरस वाहता गेला, ओसरे खाले यशोदे. केलंय दुधनीचा चूर, गोरस नवरे अनुमात्र. ऐसे करुणे पंकज नेत्र, पळून गेला क्षण मात्रे. घृत नवनीत दधी दुग्ध, खाऊन केले शुद्ध बुद्ध. ऐसे करून या मुकुंद पळून गेला तुझजवळी. वासुरे घेऊन तिसरे प्रहरा, मी आले ओ निज मंदिरा. तो खपराचा चुरा, ओसरीवरी झाला से. ऐसे पिडेले येणे माये, आता मी बांधेन याचे पाये. कदा न सोडे जगत जेवणे, बोले काय बहुताता. बाहेर कळो नेंदी कोणा, हृदय मंदरी वैकुंठराणा. जोड बांधेन याची आचरणा, कोणा कारणे कळो नेंदी. मायेसी कळो नेंदी मात, लोकांसी बोली नेंदी निश्चित. काया वाचे म्हणे निश्चित, माये याते न सोडे. हा घडोघडी दावणी वदन, सेवेसी पाहतो न लगता क्षण. ऐकून या गोपियांचे वचन, खदा खदा हास्य श्रीरंग. मग बोले प्रेमळ सखा, मी न सापडे ब्रह्मादिका. चतुर्थे तुझ्या अक्यैसा अवंका, कोंडावया मज लागे. कृष्ण वचन ऐकूनी, गदगद हसतसे माया. तो अनेक गाराने सांगावया, दुजे गोपी सरसवरले. तव ते म्हणे यशोदय सुंदरी, कृष्ण प्रवेशेला एके मंदिरी. तो ते गवळण घे बाहेरी, सून घरी एकलीचे. तीस म्हणे तो ओ नवनीत, कोठे ठेवले सांग सत्य. तव ती झाली भयभीत, कृष्ण प्रवेशांतरी. घृत नवनीत भक्षिले, थोडेसे निज करी घेतले. मग ते सुनेच्या मुखी गडबडियले. आपण पळाला ते क्षणी, सासू आली बाहेरुनी. तो सून मुख पुसे देखे नयनी, म्हणे गे चोरटी लोणी, नित्य तुशी भक्षिशी. आम्ही मनो भक्षितो कृष्ण, अपरी आज कळाले तुझे विंदान. दोघेही झोट धरुणी कर होत दारुण. बाहेर कृष्ण पाहत असे, सुन म्हणे मामीसी ऐका. लोणी कृष्णे दाविले मुखा, तो परम नष्ट देखा. करुणी करणी पळाला, गवळण पाहे बाहेरी. तो उभा असे श्रीहरी, तव ती म्हणे मुरारी. बरी चोरी करीत असे, सुनेच्या मुखी लावणी नवनीत. पळाला से हरित्वरित, येरी म्हणे ओ निश्चित. माझ्या मुखी लावलेसे, हे खात होते चोरुणी लोणी. मी खेळावया आलो अंगणी, माझ्या मुखी लावणे लोणी. ही जी पळाली घरात, मजवरी आळ घालती वृथा. बोलता हसे आले जगन्नाथा, हेरी म्हणे गोष्ट यथार्था. बक्षिले येण्याची साचपे, पुढती कोपली सुनेवरी. का गे ऐसे करतसे चोरी, आळ घालेसी बाळावरी. कुडी खुरी तुची पै, ऐसे लावून या कळी. पळून आला वनमाळी, तो अनेक एक गवळण उठली. गाराने सांगावया, म्हणे ऐक यशोदे सुंदरी. परवा बिंदीस खेळती मुरारी. एक गोपी देखून ते अवसरी. काय हरिसी पुसत असे, म्हणे तुझ्या वक्षस्थळी. हिरगुंडे का वाढली, की आमचे चेंडू चोरुणी लाळी. चोळी माझी लपलीसे, आमचे चेंडू दे झडकरी. म्हणून या रडी करी हरी, तिने झडकरी मुरारी. पळून या गेला हो एकीचे घरी गोरस खाऊनी. शिंके ती रीती दुधनी, ती नेऊन या दुसरे सदनी. ती न कळताची अकस्मात, तव ते गोपी प्रातःकाळी. शेजरणीच्या गृहे आली, म्हणे मामूची शिंकी गुप्त झाली. दुधेनी या समवेत, तो वरे ते अप्पा हे सुंदरी. तो आपुले शिंकी तिचे घरी. मग ते म्हणे गे चतुर नारी, माझी शिंकी येथे का. तुमचा बरागे शेजार, आम्हाशी फळला साचार. आम्ही कृष्णावरी चोरी संग्रम, मूर्ख व्यर्थच घालतो. परब्रह्म गे श्रीहरी, त्यावरी कोण घालील चोरी. तो ब्रह्मानंद निर्विकारी, चराचरी व्यापक. आम्ही मनो कृष्ण बाळ, परी तो परब्रह्म निर्मळ. यावरी कोण घालील आळ, निर्मळ मळ न लागे. शेजारी झाले चोर, मग ते काय राखील. प्रवेशील दे सदने राखील राखणार. कुंपणे शेत खादले संग्रम, तरी मागे कोण राखावे. माझी शिंके आणि दुधनी, कैशी प्रवेशले तुझे सदनी. दोघांशी मांडली झोड धरणी, हरिशी करणी ऐसी हे. एके गवळणीची सून, परसात अंग धुत नग्न. तो एकाएकी मनमोहन, गृहा माझी पातला. म्हणे आमचे चेंडू अकस्मात, उडून आले तुमच्या परसात. म्हणून गेला धावत, अंग धुत कामिनी ते. तीच हरी म्हणे ये समयी, उठ वेगे चेंडू देई. आमचे कुंडक घेऊन हृदयी, बसलीस गे चोरटे.
तीस हाती धरुणी उठवित, तो सासू आली परसात, ते म्हणे तू दृष्ट बहुत, तुझ शिक्षा लाविन मी, धरावया धावली माथारी, तो वेगे पळाला पुतनारी, तो वैकुंठ पीठ विहारी, निर्विकार जगतात्मा, एक गोपी म्हणे हारीसी, जरी तो आमच्या गृहायेशी, मी तुझ बांधून खांबासी, ऋषिकेशा जानपा, तिचा डाब धरिला मनी, रात्री तिच्या गृहात जाऊनी, तिच्या वस्त्रात नेऊनी, वृश्चिकानिक गोपाळे, नग्न गोळन करिविल कल्लोळ, वस्त्रे टाकिले तत्काळ, सेवेची जवळे घेऊन घनिळ, पुसतसे तिज लागे, म्हणे काय गे वर्तमान, हरी झाले ते वृश्चिक दंशन, कृष्ण म्हणे आता मी उतरीण, क्षणमात्रेण लागता, तू नग्न बिदलीसी येई, विंचू उतरून लवलाही, एरी म्हणे परता येई, चक्र चकाळा गवळिया, हरी म्हणे मज खांबासी, बांधीन गवळीने तू मनसी, तुझी प्रचित निश्चयेशी, देवे दाविले जानपा, हे ते म्हणे जगज्जीवन, सर्वांगा चढल्या वेदना, प्राण जाते मनमोहना, उतरी वेगे वृश्चिक, मग कृष्ण येऊनी जवळी, कृपादृष्टी तिस न्याहाळी, वेदना राहिल्यास कळी, क्षणमात्रण लागता, जो अहंकार विंचू उतरविता, काळ व्याळ भय दूर करता, तो ब्रह्मादिकाची नियता, माये परता सर्व साक्षी, जो भवसागर जलतारक, जो सकल सृष्टी संहारक, जो विश्वजन जनक, नामरूपातीत जो, असो यशोदा एके सादर, गर्हाणियाचा चपेट थोर, गवळणी सांगती संग्रम, नाना चरित्रे हारिशी, एक म्हणे येणे सर्पनेला, एक दाम्पत्यात सोडियला, एक ती बाहेर घेऊन सकळा लोकामा लागी सांगती, धावा धावा म्हणती ते क्षणी, सर्प निघाला अंथरुणी, एक म्हणती मघा चक्रपाणी, सर्प घेऊन जात होता, ही त्याचीच वो करणी, कैसा सर्प येईल सदनी, त्या म्हणती गोकुळा टाकूने, कृष्ण भेने जाऊ पै, जित सर्प काखे घेऊन, बिदो बिदी पळाले तुझे नंदन, विंचू मुष्टी लागे घेऊन, भेडस्वेती बाळाते, एक गवळण देखुनी गरोदर, तिज जवळ येऊन यागेंद्र, म्हणे काय गे तुझे उदर, एवढे वाढले सांग पा, ते म्हणे गर्भणी मी ऋषिकेशी, कृष्ण म्हणे कैसा झालासी, एरी म्हणे भलतेच पुसती चावट बहुत तू, हरी म्हणे नवल देवाची करणी, झाली सो गर्भणी, एरी झड करीते क्षणी, परता होई गोवळ्या, तू आता दिसतेसी लहान, पुढे बहुत शिकवाशी शहाणपण, तुझे मातेची सांगण, शिक्षा करवीन तू जाता, एक गवळीन पुरुषार्थ, राखी आपल्या गोरसरात, म्हणे मी बिंदू मात्र कृष्णात, लागून येते घरी माझ्या, गोरस साचवणी कवडी भरली, बरी कसून दृढ बांधली, उद्या मथुरेस नेऊन सकळी, विकून येईन क्षण मात्रे, कृष्णमुखी गोरस जाण, पडो नेंदी मी वाघीन, कृष्णाची शिक्षा लावीन, जरी येईल ग्रह माझ्या, आईसे अभिमानी ती गवळणी, निजे उषा कावडी घेऊनी, तो रजनी माझी चक्रपाणी, करी करणी विपरीत, तो जो सकल देहाची साक्षी एक, तो सकल चित्त परीक्षक, जो सचितानंद निष्कलंक, दाबी कौतुक भक्तासी, रजनी माझी कृष्णात, प्रवेशला तिच्या गृहात, तीस निद्रा लागली अद्भुत, हारी सोडे कावडी ते, गोरस सर्व ही बक्षुनी, रीती केले दुधनी, त्या माझी सर्प विंचू भरुणी, पुढ ते बांधली त्याची या, पाली सरड बेंडूक, अवघे मुंडूक भरली देख, खुणगाठ तैशीचे निष्ठंग, जगृद्धारे बांधिले, घरा गेला वनमाळी, गवळण उठली प्रातकाळी, कावडी खांदा घेतली, मथुरेस गेली ते वदा, गावाचे लोक आले ते क्षणी, गोरस पुसती गवळणी, एरी म्हणे दूध दही लोणी, चारी जिन्नस आहे ते, एक म्हणती गोरस कैसा आहे, एरी म्हणे द्रव्याना लवला आहे, कवडी फोडून या पाहे, मडकी जवळ उघडून या, तेव्हा ते सर्पो विंचू ते वेगळे, भराभरा आतून निघाले, लोकावरी धावले, डंखावया ते वदा, सरड पालीच हुकडे धावती, लोक बिंदोबिंदी पळती, एक म्हणती कुडी पापमती, गवळण आहे दृष्ट हे, आमच्या गावावर जी विघ्न, विंचू सर्प कवडी भरून, येणे सोडले आणून, कवटाळीन मोठी हे, महाचंडाळीन गवळिनी, ई सताडन करावे धरुणी, तव ते कावडे टाकुनी, पळे उठुनी सत्वर, लोक धावती क्रोधे करुणी, कावडे टाकले फोडूनी, सर्प विंचू धरुणी, लोक मारती ठाई ठाई, एक म्हणती गवळणीसी धरावे गे, एरी म्हणे गोकुळ मार्गे, ते निस्तेज होऊनी सर्वांगे, वाटे पाडे अडखडून या, ढापा दाटे वाटे रडे, उलथोडी या चिखला माझे पडे, लोक म्हणती खोंडे खडे, एक क्षेन हानती, यमुना उतरुणी गोपी गेली, गोकुळा माझी प्रवेशली,
तीस पुन्हा मथुरावर जेव झाले, लोक टपते मारावया. कृष्णेशी जरी देती गोरस, तरी शतगुणे वाढे विशेष. ते गृहीची दशान हे अकस्मास, हरीशी गोरस अर्पिता. हरिमुखी बिंदू मात्र पडे, शतगुण तत्काळ वाढे. जरी श्रीकृष्ण येणं घराकडे, तरी गवळणी कष्टी होती. कृष्णाजी आला नाही घरा, म्हणून या चिंताक्रांत गोपदारा. बिंदू मात्र अर्पिता श्रीवरा, गोरस वाढ असंभव. वटबीज मोहरी एवढे एवढे, परी पर्वताकार वृक्ष वाढे. तैसेच हरिमुखी गोरस पडे, दशा चढे गृहाशीच्या. घराने सांगती गवळणी, त्या उगयाचे कौतुके करुणी. परी मना माझी चक्रपाणी, नित्य यावा गृहाते. भलत्या ते कार्यमिषे करुणी, यशोदेच्या गृहा कामिनी. क्षणोक्षणी येता फिरुणी, कृष्णयनी पहावया. पूर्ण ब्रह्म वैकुंठ नायक, त्यासी गवळणी झाल्या विनमुख. गौरस न देऊनी दुःख, मथुरे माझी पावले. प्रपंचन परमार्थ, गवळण क्षमी व्यर्थ. जैसा निर्भागी उदमा जात, तैसा नागवित तिरस्कर पै. भगवंती पडले अंतर, वर्जू झाले मथुरापूर. खुंटला प्रपंच व्यवहार, द्रव्यानुमात्र लाभेना. तेची कृष्णमुखी अर्पित, तो सहस्त्र गुणे वाढत. कृपा न करता भगवंत, विघ्ने बहुत येती हो. भगवंत झाली या पाठमोरा, नासतीची विघ्ने येती घरा. महारत्ने होती गारा, कोणी न पुसे तयाते. आपले द्रव्य लोकावरी, ते बुडवून जायन लाभी करी. ज्याचे घ्यावे ते द्वारी, बैसली ते आन घालून या. वैरियाशी करी सापडे वर्म, अवदशा येऊन या बुडे धर्म. विशेष वाढेल क्रोध कर्म, तो देव शोभ जाणिजे. आपुला जे का शत्रू पूर्ण, त्यासी आपण पाडले दारुण. अडल्याशी धरणे याचे चरण, परी देव शोभ जाणिजे. लाभा कारणे निज उदमयास, तो हानीसी होय दिवसेंदिवस. पूज्यस्थान अपमान विशेष, तरी देव शोभ जाणिजे. सुहृदयाप्त द्वेष करती, नाचते व्यवहार येऊनी पडते. सदा तळमळ वाटे चित्ती, तरी देव शोभ जाणिजे. आपले राज संपत्ती धन, शत्रू भोगू पाहे आपण. देह दे पेडे व्याधिवीन, ते योग क्षोभ जाणिजे. विद्या बहुत जवळी असे, परी कोणीच त्याची न पुसे. बोलो जाता मिती भ्रशे, तरी यो देव शोभ जाणिजे. ठेविल्या ठेवान सापडे, तशीच व्याधी अंगे जडे. सदा भय वाटेच हुकडे, तरी देव शोभ जाणिजे. असो गवळणी सर्वश ठकली, भगवती ते अंतरली. प्रपंच परमार्था मुकली, ते पडली भवसागरे. पुरुष अथवा नारी, कृपाण करता श्रीहरी. व्यर्थ कष्ट ती संसारी, नाना दुःख भोगते. असो मग तेची गवळणी, यशोदेच्या गृहा येऊनी. लागल्या कृष्णाच्या चरणी, मने हरिदया का करे. तुझसी अंतर पडता, मुकले यह परत्र स्वार्था. कृपा करेगा कृष्णनाथा, निरसी चिंता सर्व हे. कृष्ण मने राहे स्वस्थ, भगवती ठेवी चित्त. तेने प्रपंच आणि परमार्थ, ब्रह्मरूप भासे हो. ऐसा निज भक्त मानस विहारी, नाना लीला दावी मुरारी. तो ब्रह्मानंद निर्विकारी, दावे चरित्र दासाते. पाहता हरिविजय ग्रंथ, ग्रंथ स्वरूप श्री भगवंत. हृदयी राहे अखंडित, नाठवत दुजे काही. पाहीन पाहता हा ग्रंथ, पापी होती भयभीत. आधीच पळती समस्त, पुढे न येत फिरोनी. जन्मोजन्मीचे पापे बहुत, लिहिली होती चित्रे गुप्त. तो तटस्थ राहे येथ, लेखनी न चाले पा. हे म्हणता हरिचरित्र, परमसुखाचे विष्णुपुत्र. तो जो पूजा करीन सत्वर, समोर येत तयाते. अवलोकिता हरिविजय, सर्व काळ पावे जय. कळी कळाचे नाही भय, रक्षी स्वये हरित्याते. हा ग्रंथ स्वरूप गोदावरी, वाहे निरंतर भक्तावरी. सत्यवतीचे सुत ब्रह्मगिरी, तेथून या इचा उगम असे. वैराग्याने भक्ती, या दोन्ही थोड्या शोभती. ज्ञानस्वरूप गोदा निश्चिती, वाहे अभय निर्मळ. वरकड नद्या माझे जीवन, की ग्रंथमा गोदे माझे जगज्जीवन. प्रेमपूर्व येऊ भरून, नाही वोसन दुष्णाचे. वरकड नद्यांचे ढोळ पाणी, के निर्मळ सदा चक्रपाणी. भक्तराज बैसले श्रवणी, अनुष्ठानी सादर. ते गंगे माझे बुडता मिरजे, के गंगे माझे बुडता तरजे. वृत्ती जळसा विजय, माझी निमग्न तळपते. श्रीकृष्ण जगदानंद, तोचे स्वामी ब्रह्मानंद. त्याचे चरण लक्षणामृतमंद, श्रीधर माधव सेवित. इति श्री हरिविजय ग्रंथ, समस्त हरिवंश भागवत. चतुर परिशोध प्रेमळ भक्त. षष्ठोध्याय गौडः. गोपाल कृष्ण भगवान की जय.